आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागानं कमी पटसंख्या हे कारण सांगून 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या आणि राज्य शासनाच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या शाळा बंद करून त्या समूह शाळेत समायोजित करण्याच्या निर्णयाविरोधात आजरा येथून शिक्षण हक्क यात्रा अर्थात लाँग मार्च आंदोलन आयोजित केलं होतं. आजरा ते सावंतवाडी असा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या घरावरती हा लाँग मार्च काढण्यात येणार होता. रविवारी रात्री आंबोली येथे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी या आंदोलकांची भेट घेत त्यांच्या शंकांचं निरसन केलं आहे. शासनाच्या त्या निर्णयाविरोधात आजरा येथून शिक्षण हक्क यात्रा अर्थात लाँग मार्च आंदोलन आयोजित केलं होतं. दरम्यान आंबोली येथे रविवारी रात्री शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आंदोलकांची समक्ष भेट घेऊन चर्चा केली. यावेळी या विषयाबाबतचं शंका निरसन त्यांनी केलं. तर महाराष्ट्र शासनाने वाड्या वस्तीवरील कमी पटाच्या शाळा बंद करण्याचा कोणताही निर्णय घेतला नाही. शिक्षण आयुक्त यांनी काढलेल्या पत्रामधील मजकुरामध्ये सुद्धा समूह शाळा निर्मितीचा हेतू या विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या भौतिक सुविधा उपलब्ध करून देणे व गुणवत्तापूर्ण शिक्षण उपलब्ध करून देणे हा आहे. तसंच शाळा बंद करण्याचा हेतू नसल्याचं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. यानंतर शाळा बचाव आंदोलनाच्या वतीने 20 पटाखालील शाळा बंद करण्याच्या निर्णयाविरोधात शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री यांच्या घराच्या दिशेने आजरा येथून निघालेल्या लाँग मार्च दीपक केसरकर यांच्यासोबत समाधानकारक चर्चा झाल्यानं व लेखी पत्र दिल्याने आम्ही तात्पुरता स्थगित करीत आहोत अशी माहिती शाळा बचाव आंदोलक कॉम्रेड संपत देसाई यांनी दिली. मुद्दा असा आहे की हे जे काय इंग्लिश शिक्षण घ्यायला पाहिजे असं जे काय बहु केलेलं आहे तो खरं तर गरजेचा नाही आहे. कारण मी नक्की सांगतो की ग्रामीण भागातले अनेक विद्यार्थी आज UPSC आणि MPSC परीक्षा देऊन पास झालेले आहेत. त्यासाठी काय वेगळं काय करायची गरज नाही. फक्त तुम्हाला त्यांचं अध्यापन चांगल्या पद्धतीने सरकारी शाळेंच्यामध्ये कसं मिळेल यासाठी जर सुधारणा आपण करू शकलो भविष्यामध्ये तर इंग्लिश शाळेमध्ये गेल्यानंतर पोरगं चांगलं पुढं जातं असं म्हणणं हे साफ चुकीचं आहे असं आमचं मत आहे. त्याची अनेक उदाहरणं देता येईल. आत्ता मगाशी आम्ही सांगितलं की आजरा तालुक्यातलं देवडे नावाचं गाव आहे. या गावांच्यामधून 2 विद्यार्थी जिल्हा परिषदेत शिकणारे आज क्लास 1 ऑफिसर झालेले आहेत. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ते मला वाटतं उपजिल्हा अधिकारी म्हणून आहेत. एवढी उरसला एवढी मोठी क्वालिटी जर जिल्हा परिषद देत असेल तर सरकारी शाळेकडे पालकांनी माझं म्हणणं जास्त लक्ष देऊ नये ही आमची विनंती आहे. मुद्दा असा आहे की तुम्ही जो हंटर कमिशन आलं होतं आणि हंटर कमिशन 1882 आलं होतं आणि त्यावेळा महात्मा फुलेंनी त्याच्यासमोर साक्षी दिली आहे हंटर कमिशन समोर. आणि हंटर कमिशन समोरच्या साक्षीमध्ये महात्मा फुले म्हणतात की इंग्रजी ही ज्ञानभाषा आहे. आता ही ज्ञानभाषा देण्याची जबाबदारी कोणाची? सरकारची आहे. मग सरकारनं इंग्रजी शिकवणारे शिक्षक जर पहिलीपासून दिले तर इंग्रजी शाळांच्याकडे जाण्याचा प्रश्नच येत नाही. आमचं म्हणणं असं आहे की जर ती ज्ञानभाषा असेल जगाला जोडणारी भाषा असेल तर त्या भाषेचं शिक्षणसुद्धा शाळेमध्ये मिळालं पाहिजे. आणि हंटर कमिशनसमोर 1882 साली महात्मा फुले आणि पंडिता रमाबाई या दोघांनी साक्षी दिलेली आहे. आणि ह्या साक्षीमध्ये स्पष्टपणे महात्मा फुलेंनी म्हटलं आहे की सरकारची जबाबदारी आहे. या माध्यमांना भुलणाऱ्या पालकांना काय आवाहन करा? आमचं पालकांना असं आव्हान आहे की पालकांनी खरं तर भुलू नये. कारण एका बाजूला ज्या कन्सेप्ट असतात कुठलीही संकल्पना जर स्पष्ट व्हायची असेल तर ती संकल्पना मातृभाषेतून अधिक स्पष्ट होते. कारण जपानसारखा देश असेल चायनासारखा देश असेल फ्रान्ससारखा देश असेल तिथं इंग्रजी कोण बोलत नाही. इंग्रजी बोललं तुम्हाला पाणीसुद्धा कोण देत नाही. कारण त्या देशामध्ये सर्व शिक्षण म्हणजे अगदी बालवाडीपासून ते उच्च शिक्षण तंत्रविज्ञान अगदी नवी टेक्नॉलॉजीसुद्धा जी आलेली आहे ही टेक्नॉलॉजी त्यांच्या भाषेमध्ये लिपीसुद्धा त्यांनी ती आपली स्वतःची वापरतात. त्यामुळे मातृभाषेतून शिक्षण देणं ही गरजेचं आहे. आणि त्याच्या जोडीला इंग्रजी द्या. म्हणजे इंग्रजी देऊ नये असं म्हणत नाही. इंग्रजी शाळांच्याबद्दल आमचा विरोध नाही. इंग्रजी असलीच पाहिजेत पण ती करत असताना मातृभाषा ही तुम्ही प्रधान असली पाहिजे. कारण मातृभाषेतूनच संकल्पना क्लिअर होतात. कारण आम्ही जो बघतो की आज जेव्हा मी मगाशी असरचा रिपोर्ट तुम्हाला सांगितला असरच्या रिपोर्टमध्ये जिल्हा परिषद आणि नगरपालिकांच्या शाळांची मुलं गुणवत्तेत पुढं का तर त्यांना शिक्षण जे मिळालं ते शिक्षण मातृभाषेतून मिळालं आहे. मातृभाषेतून संकल्पना स्पष्ट होतात. त्या कन्सेप्ट जर क्लिअर नाही तर पोरांचा गोंधळ होतो आणि मग ही पोरं गोंधळलेली दिसतात. कॉन्व्हेंटमध्ये शिकलेली तुम्ही कुठलीही पोरं दाखवा की ज्या पोरांच्यापेक्षा आमची जिल्हा परिषद शाळातल्यामधली मुलं कमी नाहीत.
हे आम्ही तुम्हाला ठामपणे आणि स्पष्टपणे सांगू शकतो. आणि क्वालिटीच्या बाबतीत जर समजा क्वालिटी पाहिजे असेल तर शिक्षकांच्यावर जो अतिरिक्त बोजा आहे तो कमी झाला पाहिजे. शिक्षक भरतीच नाही, गेली 15 वर्ष शिक्षक भरती नाही, 7-7 वर्ग एक शिक्षक चालवतात आणि तुम्ही सरकार क्वालिटीची त्यांच्याकडे मागणी करताय. सगळे शिक्षक सगळे ज्या ज्या ठिकाणी रिक्त जागा आहेत त्या पहिल्यांदा भरा. क्वालिटी द्यायची जबाबदारी शिक्षकांची आणि पालकांची राहील. ह्या सरकारला आमचं आव्हान आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.